गोपीनगर नावाचं गाव खूप श्रीमंत आहे. इथली माणसं फक्त आपल्या कामाशी मतलब ठेवतात. अशा लोकांना मतलबी बोलतात. इथे एक पिंपळाचं झाड आहे जे खूप घनदाट आहे. त्याच्या खाली चौथरा बनलेला आहे. सगळे जण आनंदाने राहत होते. पण एक दिवस भिकारी म्हातारी दुसऱ्या गावातून भीक मागत गोपीनगर गावात येऊन पोचते. ती मोहनच्या दारात जाते आणि भीक मागते. बाळा, काही खायला मला दे, भूक लागली आहे. देव तुला आणखी पैसे देईल. सकाळी सकाळी भीक कोण मागत आहे? कामाला जाताना जा पुढे, मी आता कामाला जात आहे. बाहेरचा आवाज ऐकून आतून कमला बाहेर आली. थांब, मी तिच्यासाठी काही खायला आणलं आहे. देव तुझं भलं करो. म्हातारी निघून जाते. काय गरज होती जेवण देण्याची? पैशाची नासाडी करतेस. सगळी लोक आपल्यापेक्षा श्रीमंत होत आहेत आणि तू उडवू पैसे. काहीही बोलू नकोस. जेवण खराब झालं होतं म्हणून दिलं. जेवण घेऊन म्हातारी पिंपळाच्या झाडाखाली जाते. जेवणाला उघडते तर त्यातून वास येतो. नीट पाहिलं तर त्यात किडे पडलेले होते. गरीब म्हातारीने जेवण फेकून दिलं आणि दुसऱ्या घरी भीक मागायला निघून गेली. तिथे शिला नावाच्या बाईला बोलली. देव भलं करेल तुमचं, मला काही खायला द्या. पण घाणेरडं अन्न देऊ नका. मी आधीच आजारी आहे, अजून आजारी पडेन. आहा, एक तर भीक मागतेस वरून फरमाईश. जा, माझ्याजवळ तुला द्यायला नाहीये काही. गरीब म्हातारी इथून दुसरीकडे जेवण मागायला निघून गेली. एका माणसाने थोडस जेवण दिलं. बाळा, थोडस अन्न आणखी दे, याने तर पोटही भरणार नाही. बघ, यापेक्षा जास्त नाही देऊ शकत. महागाई आहे, पेट्रोल किती महाग झालं आहे माहित आहे. गरीब म्हातारीला गावातल्या लोकांकडून इतकी कमी भीक मिळाली की त्याने तिचं पोट अजिबात नाही भरलं. काही दिवसातच ती आणखी अशक्त झाली. जास्त उष्णता असल्या कारणाने म्हातारीला खूप तहान लागते. आजूबाजूला पाणी न मिळाल्यामुळे ती लोकांच्या घरी जाऊन पाणी मागायला लागते. पण तिथली लोक इतकी मतलबी आहेत की गरीब म्हातारीला पाणीही देत नाही. कोणीतरी मला पाणी द्या, कोणीतरी मला पाणी द्या. तिला कोणीही पाणी देत नाही. माणसं तिला बघताच पळवून लावायची. लोकांच्या घरी जाऊन ती फार थकलेली होती. पण तिला कोणी पाण्याचा एक थेंब नाही दिला. चालून चालून ती त्या पिंपळाच्या झाडाखाली जाऊन पोचते. काही वेळानंतर आजार आणि पाणी न मिळाल्याने म्हातारी तिथेच मरते. म्हातारी मेल्यानंतर तिथे विचित्र अशा घटना होऊ लागतात. जेव्हा रात्री लोक झोपलेले होते तेव्हा मध्यरात्री एका बाईच्या रडण्याचा आवाज यायला लागतो. हा आवाज इतका जोरात होता की पूर्ण गावाला ऐकू जात होत. रडण्याच्या आवाजाबरोबर ओरडण्याचा आवाजही यायला लागतो, ज्यामुळे लोक जास्त जास्त घाबरायला लागतात. गावातल्या लोकांनी मीटिंग बोलवली. सगळे लोक त्याच पिंपळाच्या झाडाजवळ जमा झाले. गावकऱ्यांना, हे काय होत आहे? गावात रोज एक बाईच्या रडण्याचा आणि ओरडण्याचा आवाज येतो. यावर काय उपाय आहे? माझी मुलं फार घाबरत आहेत. यावर उपाय आहे, सगळे जण आपापल्या घरात संध्याकाळी हनुमान चालीसा लावा. यानंतर आवाज यायचा बंद झाला. पण एक दिवस मोहन त्या पिंपळाच्या झाडाजवळून जात होता तेव्हा त्याची कार खराब झाली. पिंपळाच्या झाडाखालून जो कोणी जायचा त्याची तब्येत खराब व्हायची आणि त्याला भरपूर ताप यायचा. कधी हसण्याचा आवाज, तर कधी रडण्याचा आवाज, तर कधी कोणाच्या बोलण्याचा आवाज यायला लागायचा. या गोष्टी लोकांच्या मनात आणखी भीती वाढवत होती.
एक दिवस अचानक गावात पिंपळाच्या झाडाजवळ राहणारा एक व्यक्ती काही दिवसांपासून बेपत्ता आहे. सकाळी त्या बेपत्ता माणसाचा मृतदेह त्या पिंपळाच्या झाडाखाली दिसतो. यामुळे गावकरी अधिकच घाबरलेले आहे. कोणीही संध्याकाळ झाल्यावर घरातून बाहेर पडणार नाही. गावातले सगळे लोक घराची दार बंद ठेवतात कारण कोणी बेपत्ता होऊ नये. आणि त्या पिंपळाच्या झाडाजवळ चुकूनही जाऊ नका. चेटकिन राहते तिथे, काही त्रास होतो. नाही नाही, आम्ही कुठे जाणार नाही. मुलं गाढ झोपून जातात. सगळ्या गावातली लोक फार घाबरलेले आहेत. कोणीही घरातून बाहेर नाही पडत. सगळ्या गावात भयान शांतता पसरली. मोहन आणि गावातले काही जण एका साधू बाबाकडे जातात आणि साधू बाबाला विचारतात, आम्ही लोक एका म्हातारीला भीक न दिल्यामुळे त्रासलेलो आहोत. ती भूक आणि आजारपणामुळे मेली. हे सगळं जे काही होत आहे त्यात तुमच्या गावकऱ्यांची चूक आहे. तुम्ही एका आजारी गरीब म्हातारीला आपल्या स्वार्थी आणि निर्दयीने मारून टाकलं. तुम्ही तिला 2-4 भाकऱ्याही देऊ शकला असतात ज्याच्यामुळे त्या गरीब म्हातारीचा जीव गेला आणि ती आता तिचा बदला घेते. गावकरी घाबरतात आणि साधू बाबाला विचारतात, काय यावर काही उपाय नाही का बाबाजी? हवन पूजा करावी लागेल तर काही होऊ शकत. आम्ही सगळे तयार आहोत. हो हो, आम्ही सगळे तयार आहोत. होम हवन सुरू झालं. साधूच्या मंत्रोच्चाराने चेटकिन प्रकट झाली. ए साधू, तू कशाला यात पडतो आहेस? तू तुझ्या रस्त्याने निघून जा, नाहीतर तुलाही मृत्यू मिळेल. बघ, माणसांकडून चूक होते. तू सांग, तुला काय हवंय? तुझ्या नावाचं मंदिर बनवायचं? लोकांना त्रास देणं सोडून दे. जिवंत असताना तर कुत्र्यापेक्षा वाईट माझ्याशी वागले, आता देवांची बरोबरी माझ्याशी करता. मी त्या लायक नाही. मी चेटकीण आहे, चेटकीण. काहीतरी उपाय असेल ज्यामुळे तू गावकऱ्यांना माफ करशील? एक उपाय आहे, या सगळ्या पापी माणसांना गाव सोडावं लागेल, नाहीतर मरतील. साधू तूही निघून जा, कारण गुन्हेगारांबरोबर गुन्हा न केलेलेही मारले जातात. या गावाला माझा श्राप आहे की जो या गावात राहील तो तीळ तीळ करून मरेल जशी मी मेले होते. चेटकिन गायब झाली. साधू गावकऱ्यांशी बोलतो. यावर काही उपाय नाही. जोपर्यंत तो तिचा बदला घेत नाही ती शांत नाही होणार. हळूहळू लोक आजारी पडायला लागले. आजारपण वाढत जात होतं ज्यामुळे गोपीनगरवाल्यांनी मजबुरीने गाव सोडून दुसऱ्या ठिकाणी जावं लागलं. लोकांना एका चुकीमुळे आपलं घर संपत्ती सगळं सोडून जावं लागलं. आता हे गाव निर्मनुष्य झालं आहे. इथे कोणी येत नाही का कोणी राहत नाही. म्हणून कधीही अहंकार आणि निर्दयतेने आपल्याला कोणाचा अनादर नाही केला पाहिजे.